इयत्ता 7वी भूगोल चॅप्टर 8वा ऋतुनिर्मिती भाग 2. साधारणपणे जून, सप्टेंबर व डिसेंबर महिन्यातील दिनमानाच्या नोंदींवरून सर्वात मोठा दिवस, सर्वात लहान दिवस तसेच दिनमान व रात्रमान समान असणाऱ्या तारखा तुमच्या लक्षात आल्या असतील. दरवर्षी साधारणपणे याच तारखांना या स्थिती येत असतात. सावलीच्या प्रयोगावरून सूर्योदयाच्या स्थानात बदल झाल्याचे पाहिलेत. दिनमानात होणारा बदल तसेच सूर्योदयाच्या स्थानात होणारा बदल कशामुळे होतात याची माहिती मिळवूया. सूर्याचे भासमान भ्रमण. निरीक्षणातून असे लक्षात आले असेल की सूर्योदयाचे स्थान दिवसागणिक बदलत जाते. पृथ्वीवरून जेव्हा आपण सूर्योदय पाहतो तेव्हा सूर्य वर्षभरात उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे सरकत असल्यासारखे दिसून येते. प्रत्यक्षात मात्र सूर्य कोठेही हलत नाही. सूर्य उगवण्याचे स्थान 21 जून ते 22 डिसेंबर या कालावधीत अधिकाधिक दक्षिणेकडे सरकते. हा काळ दक्षिणायन मानला जातो. या उलट 22 डिसेंबर ते 21 जून या कालावधीत उत्तरायण होते. या कालावधीत सूर्य अधिकाधिक उत्तरेकडे सरकतो. सूर्याच्या स्थान बदलाचे कारण पृथ्वी सूर्याभोवती फिरणे व पृथ्वीचा कललेला आस हे आहे. प्रत्यक्षात सूर्य फिरत नाही, परंतु पृथ्वीवरून पाहताना आपल्याला तो फिरल्यासारखा दिसतो. म्हणून सूर्याच्या या भ्रमणाला भासमान भ्रमण असे म्हणतात. पृथ्वीवर होणारे ऋतू हे केवळ उत्तर व दक्षिण गोलार्धाच्या संदर्भात घडतात, हे नेहमी लक्षात ठेवा. विज्ञानामध्ये देखील आपण भासमान भ्रमणाचा अभ्यास करत आहोत. सूर्य उगवण्यापासून मावळण्यापर्यंत पूर्वेकडून पश्चिमेकडे दैनिक भासमान भ्रमणाबद्दलचा तेथे विचार केलेला आहे. भूगोलाच्या आपण सूर्य अभ्यास करत आहोत. तेथे विचार केलेला आहे. भूगोलामध्ये आपण सूर्याच्या वार्षिक भासमान भ्रमणाचा विचार करत आहोत. या दोन्ही घटनांमध्ये जरी सूर्य सरकत असल्याचे वाटत असले तरी तो केवळ भास असतो. दैनिक भासमान भ्रमण हे परिवलनाशी निगडित आहे. वार्षिक भासमान भ्रमण हे परिभ्रमण व पृथ्वीच्या कललेल्या आसाशी संबंधित आहे. पृथ्वीचे उपसूर्य व अपसूर्य स्थिती. पृथ्वीचा सूर्याभोवती परिभ्रमण मार्ग लंबवर्तुळाकार असतो. लंबवर्तुळाच्या एका केंद्रस्थानी सूर्य असतो. सूर्य आपले स्थान बदलत नाही. पृथ्वीच्या लंबवर्तुळाकार मार्गाने फिरत असल्याने तिचे सूर्यापासूनचे अंतर सारखे नसते. परिभ्रमणादरम्यान जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पृथ्वी सूर्यापासून कमीत कमी अंतरावर असते. ही उपसूर्य स्थिती होय. यावेळेस पृथ्वीच्या आसाचे दक्षिण टोक सूर्याकडे असते. या उलट जुलैच्या पहिल्या आठवड्यात पृथ्वी सूर्यापासून जास्तीत जास्त अंतरावर म्हणजे अपसूर्य स्थितीत असते. यावेळेस पृथ्वीच्या आसाचे उत्तरेकडील टोक सूर्याकडे असते. आकृतीच्या मदतीने सूर्य सापेक्ष स्थितीनुसार कोणता ऋतू कोणत्या गोलार्धात सुरू आहे हे लक्षात येईल. पृथ्वीचा लंबवर्तुळाकार परिभ्रमण मार्ग आणि पृथ्वीचा कललेला आस यांच्या एकत्रित परिणामामुळे पृथ्वीवर ऋतुनिर्मिती होते. माहीत आहे का तुम्हाला? सूर्य व पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेवरील वेग अपसूर्य स्थितीत कमी होतो व उपसूर्य स्थितीत वाढतो. या दोन्ही स्थितींतील अंतरांमध्ये फारसा फरक नसल्याने पृथ्वीच्या हवामानावर त्याचा परिणाम जाणवत नाही. परिभ्रमण कक्षेत वर्षातून 2 दिवस विषुववृत्तावर सूर्याची किरणे लंबरूप पडतात. ही स्थिती साधारणपणे 21 मार्च व 23 सप्टेंबर रोजी असते. अशा वेळी पृथ्वीचे उत्तर व दक्षिण हे दोन्ही ध्रुव सूर्यापासून समान अंतरावर असतात. म्हणजेच पृथ्वी संपात स्थितीत असते. प्रकाशवृत्तामुळे विषुववृत्तासह सर्वच अक्षवृत्तांचे होणारे प्रकाशित व अप्रकाशित भाग दाखवले आहेत. उत्तर ध्रुवापासून दक्षिण ध्रुवापर्यंत प्रकाशित व अप्रकाशित भाग समान असल्याचे तुमच्या लक्षात येईल. अशी स्थिती असेल त्या दिवशी पृथ्वीवर सर्वत्र दिनमान व रात्रमान सारखेच असते.
ही संपात स्थिती होय. संपात स्थिती म्हणजेच विषुववृत्तावर सूर्यकिरण लंबरूप असण्याची स्थिती. यालाच विषुवदिन असेही म्हणतात. या स्थितीत तयार होणारे प्रकाशवृत्त रेखावृत्तीय बृहद्वृत्ताशी तंतोतंत जुळते. उत्तर गोलार्धात 21 मार्च ते 21 जून या कालावधीत वसंत ऋतू, तर 23 सप्टेंबर ते 22 डिसेंबर या कालावधीत शरद ऋतू असतो. उत्तर गोलार्धात 21 मार्च हा दिवस वसंत संपात असतो व 23 सप्टेंबर हा दिवस शरद संपात असतो. दक्षिण गोलार्धात या कालावधीत या उलट ऋतू असतात. अयन दिन व विषुवदिनांच्या तारखांमध्ये एखाद्या दिवसाचा फरक होऊ शकतो. असा फरक पृथ्वीच्या वार्षिक गतीत होणाऱ्या तफावतीमुळे होतो. हे तुम्ही इयत्ता 5वी मध्ये लीप वर्षाच्या संदर्भात अभ्यासले आहे. पृथ्वीचा कोणताही एक ध्रुव जेव्हा सूर्याकडे जास्तीत जास्त कललेला असतो तेव्हा त्या ध्रुवाच्या गोलार्धातील 23°30' अक्षवृत्तांवर सूर्यकिरणे लंबरूप पडतात. विषुववृत्तावर 21 मार्च व 23 सप्टेंबर या संपात दिनी सूर्यकिरण लंबरूप पडतात. त्यानंतर विषुववृत्त ते कर्कवृत्त किंवा विषुववृत्त ते मकरवृत्त या दरम्यानच्या अक्षवृत्तांवर सूर्यकिरणे लंबरूप पडत जाण्याची क्रिया सुरू राहते. फक्त 21 जून किंवा 22 डिसेंबर या तारखांना अनुक्रमे कर्कवृत्तावर आणि मकरवृत्तावर सूर्यकिरणे लंबरूप पडतात. या दिवसांना अयन दिन असे म्हणतात. कर्कवृत्तापासून उत्तर ध्रुवापर्यंत किंवा मकरवृत्तापासून दक्षिण ध्रुवापर्यंत सूर्यकिरणे कोणत्याही अक्षवृत्तावर कधीही लंबरूप पडत नाहीत. उत्तर गोलार्धात 21 जून हा सर्वात मोठा दिवस म्हणजेच रात्र सर्वात लहान असतो, तर दक्षिण गोलार्धात तो सर्वात लहान दिवस असतो. 21 जून हा सर्वात मोठा दिवस असतो, तर दक्षिण गोलार्धात तो सर्वात लहान दिवस असतो. तसेच दक्षिण गोलार्धात 22 डिसेंबर हा सर्वात मोठा दिवस असतो, तर उत्तर गोलार्धात तो सर्वात लहान दिवस असतो. आर्क्टिक वृत्तापासून ते उत्तर ध्रुवापर्यंतच्या भागात 24 तास किंवा त्याहून अधिक काळ सूर्यदर्शन होत राहते. उत्तर ध्रुवावर तर 22 मार्चपासून 23 सप्टेंबरपर्यंत म्हणजे 6 महिन्यांपर्यंत आकाशात सूर्य सतत दिसतो. या उलट 23 सप्टेंबर ते 21 मार्चपर्यंत अशी स्थिती दक्षिण गोलार्धात आर्क्टिक वृत्त ते दक्षिण ध्रुवापर्यंत राहते. विषुववृत्तावर या दिवशी सुद्धा दिनमान व रात्रमान सारखेच असते. सूर्यदर्शन काळ, अयनीय स्थिती, संपात स्थिती यांचा विचार करून आपण हे ऋतू ठरवले आहेत. विषुववृत्तीय प्रदेशात ऋतू बदल जाणवत नाही, त्यामुळे तेथे हवामानाच्या स्थितीत वर्षभरात फारसा फरक होत नाही. मात्र दोन्ही गोलार्धात इतरत्र विशिष्ट काळात दरवर्षी उन्हाळा व हिवाळा हे ऋतू होतात. वर्षभराच्या काळात ते एकामागून एक असतात, त्यामुळे ऋतुचक्र निर्माण होते. याचाच अर्थ असा की पृथ्वीवर सर्वसाधारणपणे हिवाळा व उन्हाळा हे 2 ऋतू असतात, परंतु काही ठिकाणी 4 ऋतू मानले जातात. वातावरणातील बदल, हवेतील बाष्प व वाऱ्यामुळे होणारी वृष्टी ऋतूंवर परिणाम करते. काही काळ सातत्याने पडणारा पाऊस हा हिवाळा व उन्हाळ्याशिवाय आणखी काही ऋतूंची भर घालतो. स्थानिक परिस्थितीनुसार वेगवेगळ्या भागात उन्हाळा व हिवाळ्याशिवाय इतर ऋतू मानले जातात. काही देशात पावसाळा हा स्वतंत्र ऋतू मानला जातो. उदाहरणार्थ भारतात विशिष्ट काळात पाऊस पडतो, त्यामुळे उन्हाळा, पावसाळा, परतीचा मान्सून व हिवाळा असे 4 ऋतू मानले जातात. युरोप व उत्तर अमेरिकेत उन्हाळा, शरद, हिवाळा आणि वसंत असे 4 ऋतू मानतात. ऋतुचक्राचा सजीवांवर होणारा परिणाम. पृथ्वीचा अक्ष कळलेला नसता तर पृथ्वीवर सगळीकडे आहे तीच स्थिती वर्षभर राहिली असती, म्हणजेच ऋतू निर्माण झाले नसते. अर्थात वेगवेगळ्या अक्षवृत्तांवर एकाच तऱ्हेचे हवामान वर्षभर जाणवले असते, परंतु पृथ्वीच्या कळलेल्या अक्षामुळे पृथ्वीवर ऋतू विविधता, बदल या बाबी घडतात. पृथ्वीवरील ऋतुचक्राचा जीवसृष्टीवर परिणाम होतो. उदाहरणार्थ दोन्ही गोलार्धात 66°30' ते 90° या दरम्यानच्या भागात 6 महिन्यांचा कालावधीपुरता पडणाऱ्या सौम्य किरणांमुळे देखील या प्रदेशात जैवविविधता निर्माण झालेली आढळते. दक्षिणेस अंटार्क्टिक प्रदेशात पेंग्विन पक्षी, वॉलरस, सील यांसारखे सजीव आढळतात. उत्तर ध्रुवीय प्रदेशात रेनडिअर, ध्रुवीय अस्वले, ध्रुवीय कोल्हे यांसारखे सजीव आढळतात.
या भागातील मानवानेही तेथील नैसर्गिक परिस्थितीशी जुळवून घेतले आहे. अतिशय हवामानात अन्न पुरवठा कमी झाला की अन्नाच्या शोधासाठी तसेच थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून अनेक पक्षी व प्राणी आपले निवासस्थान तात्पुरते बदलतात. तथापि हवामानातील फरकाशी ठराविक मर्यादेपर्यंतच अनुकूल करता येते. त्यामुळे सजीव ठराविक प्रदेशातच जीवनक्रम करताना आढळतात, म्हणजेच ते स्थलांतर करतात. ध्रुवीय भागात ऋतूनुसार बर्फाच्छादनाची सीमा उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे सरकते. त्या अनुषंगाने पक्षी किंवा प्राणी स्थलांतर करतात. विशिष्ट कालावधीतच झाडांना फळे येतात, त्यामुळे स्थानिक ऋतुमानानुसारच शेतीचे हंगामसुद्धा ठरतात. माहीत आहे का तुम्हाला आर्क्टिक टर्न? उत्तर ध्रुवावर थंडी वाढते तेव्हा आर्क्टिक टर्न हा पक्षी दक्षिण ध्रुवाकडे प्रवास करतो. जेव्हा उत्तर ध्रुवावर उन्हाळा सुरू होतो तेव्हा हा पक्षी पुन्हा उत्तर ध्रुवाकडे प्रवास करतो. अन्नाचा शोध घेण्यासाठी त्याला हा प्रवास करावा लागतो. त्याचा वर्षभरातील एकूण प्रवास सुमारे 70,000 किमी होतो. जगातील बहुतेक ही एकमेव पक्षी प्रजाती असावी जी वर्षातून 2 वेळा उन्हाळा अनुभवते. सायबेरियन क्रेन. हिवाळ्यातील थंडी आणि अन्नाची उणीव यांमुळे उत्तर ध्रुवीय प्रदेशांतून क्रौंच पक्षी भारतात येत असतात. त्यांचे हे स्थलांतर सुमारे 8 ते 10,000 किमीचे असते. भारतात उन्हाळा सुरू झाला की हे पक्षी पुन्हा उत्तर ध्रुवाकडे स्थलांतर करतात.